नमस्कार फ्रेंड्स, ज्योतिस्वाद या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत शेंगदाणा आणि गुळाचे लाडू। तर अगदी पौष्टिक आणि झटपट तयार होणारी अशी लाडूची रेसिपी आहे। तेव्हा तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी शेंगदाणे आधीच भाजून घेतले आहे। आता मी याला हाताच्या साहाय्याने याची साल काढून घेत आहे। असे चोळून आपल्याला या सर्व शेंगदाणे व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे। तर इथे आपल्या शेंगदाण्यांची साल काढून झालेली आहे। आता याला मी खलबत्त्यामध्ये टाकून थोडंसं जाडसर असं कुटून घेणार आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला बारीक केलं तरीही देखील चालेल। फक्त जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडेसे जाडसरच आपल्याला शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत। तर इथे याप्रमाणे आपले शेंगदाणे कुटून झालेले आहेत। इथे आता मी कढई गरम करून घेतली आहे। त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे। तूप थोडंसं वितळलं की यामध्ये मी 1 वाटी गूळही घातला आहे। तर आपण 2 वाटी शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी 1 वाटी गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे। आपले लाडू व्यवस्थित बांधले जातात आणि जास्त गोडसुद्धा होत नाहीत। तर आता इथे आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे। तर लक्षात ठेवा की गूळ वितळण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे। आता हा गूळ आपल्याला व्यवस्थित हलवत राहायचा आहे। आपला गूळ वितळला गेला की याचा व्यवस्थित असा पाक तयार होतो। आता या स्टेजला आपल्याला आपल्या शेंगदाण्याचा कूटही ॲड करायचा आहे। शेंगदाण्याचा कूट मी ॲड करून घेतला आहे। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हो, हे सर्व करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे, हे लक्षात ठेवा। आता इथे मी 1 चमचाभर खोबऱ्याचा किसही ॲड केला आहे, म्हणजे आपले लाडू अजूनच चविष्ट होतात। तर हे शेंगदाण्याचं मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहे। तर इथे मी एक प्लॅस्टिकची कॅरी बॅग हातात घातली आहे, म्हणजे हाताला चटका बसत नाही। व असे छोटे छोटे आपण आता याचे लाडू वळून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता, खूप इझिली हे लाडू याचप्रमाणे तुम्ही हे सर्व लाडू वळू शकतात। अतिशय पौष्टिक आणि मस्त असे हे लाडू तुम्ही नक्की करून बघा। तर तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू वळू शकतात। अतिशय छान लागतं, उपवासाला देखील तुम्ही हे लाडू खाऊ शकता आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात। तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।